सावंतवाडी तालुक्यात 9 जिल्हा परिषद मतदारसंघांपैकी 5 ठिकाणी भाजपने आपला झेंडा रोवला तर शिवसेनेला केवळ एका ठिकाणी यश मिळवता आलं। 3 ठिकाणी बंडखोर अपक्षांनी भाजप अन शिवसेनेच्या अधिकृत उमेदवारांना वरचढ ठरत पराभवाचा नारळ हाती दिलाय। 18 पंचायत समिती सदस्यांपैकी भाजप अन शिवसेना प्रत्येकी 6-6, ठाकरे शिवसेनेला एका जागी तर तब्बल 5 अपक्षांनी विजय खेचून आणलाय। यात बांदा पंचायत समितीत भाजपच्या 35 वर्षांच्या वर्चस्वाला सुरुंग लागलाय, तर आरक्षित असलेल्या प्रभागात विजय संपादन करून शिवसेनेनं सभापतीपद आपल्याकडे राखण्यात यश संपादन केलंय। जिल्हा परिषदेच्या 9 मतदारसंघांपैकी सुरुवातीला माडखोलची मतमोजणी करण्यात आली। यात अपक्ष शिवानी नाईक विजयी झाल्या। आंबोली जिल्हा परिषद मतदारसंघात भाजप आणि शिवसेना यांच्यात मैत्रीपूर्ण लढत झाली। इथं भाजपनं आपला झेंडा रोवलाय। भाजपच्या शोभा गावडे यांनी सेनेच्या गावडेंचा 296 मतांनी पराभव करत विजय खेचून आणला। लक्षवेधी ठरलेल्या कोलगाव जिल्हा परिषद मतदारसंघातून भाजपचे बंडखोर अपक्ष मायकल डिसोजांनी यश प्राप्त केलंय। भाजपच्या महेश सारंग यांचा त्यांनी 336 मतांनी पराभव केला। विजयानंतर मायकल डिसोजा यांनी विजयाचं श्रेय वडील फ्रान्सिस डिसोजा आणि भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांना देत असल्याच्या भावना व्यक्त केल्या। ही सर्वसामान्य लोकांची विजय आहे। म्हणजे माझा जरी विजय जरी असला तरी सर्व सामान्य तळागाळातील कार्यकर्ते, सर्वसामान्य तळागाळातील जे मतदार आहेत त्यांचा जो भक्कम आमचा महाशक्तीचा म्हणजे ते अदृश्य शक्ती होती जी सर्वसामान्य कार्यकर्त्यांची होती, याच्या माध्यमातून हा विजय आम्ही खेचून आणलेला आहे। ही जी दडपशाही हुकुमशाही या मतदारसंघात चालली होती ते लोकांनी त्याला घरी बसवलंय। म्हणजे सर्व पद आपल्याच घरात आणि जी धनशक्तीची लढाई होती ती जनशक्ती नक्कीच जिंकली आहे आणि येणाऱ्या काळामध्ये कोलगाव जिल्हा परिषद मतदारसंघाचा विकास आम्ही नक्कीच करू। विजयाचं श्रेय कोणाला देणार? विजयाचं श्रेय खरं म्हणजे माझे वडील आणि आमचे जे आता जे मार्गदर्शक आहेत रवींद्र चव्हाण साहेब यांना देणार मी। तर चर्चेत राहिलेल्या तळवडे जिल्हा परिषद मतदारसंघातून भाजपच्या संदीप कावडे यांनी ठाकरे शिवसेनेच्या रुपेश राऊळ यांचा तब्बल 2526 मतांनी पराभव केलाय। गावडेंनी चक्रव्यूह भेदून मोठ्या मताधिक्यानं विजय खेचून आणलाय। मनापासून आभार व्यक्त करतो। त्यांनी तिन्ही महायुतीचे जे पदाधिकारी होते त्यांना भरघोस मतांनी विजयी केलं, त्याबद्दल सर्व मतदारांचा मी मनापासून आभार व्यक्त करतो। आमच्या नेत्यांचे सर्वांच्या मनापासून 100% जे काही विकासाची जबाबदारी आमच्या खांद्यावरती दिली आहे आम्ही त्याला 100% न्याय देऊ आणि चांगला रिझल्ट इथे करून टाकू। मी फार छोटा कार्यकर्ता आहे। या सर्व कार्यकर्त्यांनी मिळून संदीप गावडेला नाही कमळ या चिन्हाला जिंकवलंय। माझगाव जिल्हा परिषद मतदारसंघातून भाजपच्या विक्रांत सावंत यांनी तब्बल 3473 एवढं मताधिक्य घेत विजयश्री प्राप्त केली। तालुक्यातील सर्वाधिक लीड मिळवण्याचा मान त्यांना गेला। ही जीत ही सन्मान्य नितेशजी राणे साहेबांच्या विचारांची जीत आहे, ही महायुतीची जीत आहे, ही भाजप आणि शिवसेनेच्या केलेल्या मेहनतीची जीत आहे। सन्मान्य नारायणरावजी राणे साहेबांची जीत आहे, सन्मान्य रवींद्रजी चव्हाण साहेबांची जीत आहे। ही जीत त्या सर्व कार्यकर्त्यांची आहे ज्यांनी इतके दिवस इतकी मेहनत घेतली। धन्यवाद। इन्सुलिक शिवसेनेच्या झेवियर फर्नांडिस यांना पराभवाचा धक्का बसला। अपक्ष नितीन राऊळ यांनी त्यांचा 1104 मतांनी पराभव केला। मळेवाड जिल्हा परिषद मतदारसंघातून भाजपच्या अपर्णा सातोसकर 4569 मतं घेत विजयी झाल्या। आरोंदा मतदारसंघातून शिवसेनेच्या सुदन कौठणकर यांनी विजयी होत सेनेचा झेंडा फडकवलाय। 3 ठिकाणी शिवसेनेला पराभवाला सामोरं जावं लागलेलं असताना कौठणकर यांनी अंतिम क्षणी खिंड लढवली। सर्वप्रथम मी संजूबाईचं अभिनंदन करेन। त्यांनी जो माझ्यावर विश्वास दाखवला तो मी खरा ठरवला। तो फक्त आणि फक्त आरोंदा युवा पिढी आणि आरोंदा, मोडरा, सातार्डा, कौठण, तळवणा, मोडरा या सगळ्या तिरोडा, नानोस युवा पिढीने मला भरपूर सपोर्ट केला। तसंच महिलांनी मला भरपूर सपोर्ट केला। माझ्या पत्रकार बांधवांनी मला भरपूर म्हणजे भरपूर माझं जर अस्तित्व उभं केलं तर ते पत्रकार बांधवांनी, त्यांचे मी खूप खूप आभार। बांदा जिल्हा परिषद मतदारसंघातून भाजपचे प्रमोद कामत बिनविरोध निवडून आलेत। दरम्यान पंचायत समिती माडखोल मतदारसंघात अपक्ष अवनी राऊळ यांनी भाजपच्या अनिता राऊळ यांचा 704 मतांनी पराभव केला। कलंबिस्टमधून अपक्ष प्रथमेश सावंत यांनी शिवसेनेच्या रमाकांत राऊळ यांना 1196 मतांनी पराभूत केलं। आंबोलीत शिवसेनेच्या मायकल डिसोजा यांनी भाजपच्या शशिकांत गावडे यांचा 417 मतांनी पराभव केलाय। विलवड्यात भाजपचे प्रशांत सुकी विजयी झाले।
शिवसेनेच्या दीनानाथ कशाळकर यांचा त्यांनी 550 मतांनी पराभव केलाय. कोलगावात शिवसेनेच्या प्रणाली टिळवे यांनी 111 मतांनी भाजपच्या संध्या हळदणकर यांना पराभूत केलं. कारिवडेतून 3 अपक्षांच्या विरोधात 277च्या मताधिक्यानं भाजपच्या प्राजक्ता केळुसकर विजयी झाल्या. तळवडेतून ठाकरे शिवसेनेच्या श्वेता जाधव यांचा 628 मतांनी पराभव करत शिवसेनेच्या सुष्मिता जाधव विजयी ठरल्या. सभापती पदासाठी आरक्षित मतदारसंघ असल्यानं त्यांची सभापतीपदी वर्णी लागणार आहे. मळगावमध्ये भाजपचे गौरव मुळीक 832 मतांनी विजयी झाले. माझगावात भाजपनं ठाकरे शिवसेनेच्या उमेदवारांचा पराभव करत अपक्ष जितेंद्र गावकर यांनी 971 मतांनी विजय खेचून आणला. चराठेतून शिवसेनेच्या उत्कर्ष गावकर 832 मतांनी विजयी झाल्या. इन्सुलीत भाजप आणि शिवसेनेच्या दोन्ही उमेदवारांचा पराभव करत अपक्ष सदाशिव राणे 883 मतांनी विजयी झाले. मयवाडमधून भाजपच्या धनश्री मराठे यांनी तब्बल 1760 मतांचं मताधिक्य मिळवत घवघवीत यश मिळवलंय. शिवसेना आणि ठाकरे शिवसेनेचा त्यांनी पराभव केलाय. पंचायत समितीत सर्वाधिक लीडनं निवडून येणाऱ्या त्या उमेदवार ठरल्या. धाबेलीत शिवसेनेच्या शरद धाऊसकर विजयी झाले. भाजपच्या अष्टविनायक धाऊसकर यांचा त्यांनी 274 मतांनी पराभव केलाय. आरोंदा इथं भाजपच्या नेहा कांबळी विजयी झाल्यात. ठाकरे शिवसेनेच्या सुवर्णा तिरोडकर यांचा त्यांनी 84 मतांनी पराभव केलाय. सातार्डेतून ठाकरे शिवसेनेचे उदय पारिपत्ते 434 मतांनी विजयी झाले. बांदा इथं अपक्ष ऋतिका नाईक यांनी भाजपच्या रुपाली शिरसाट यांचा 382 मतांनी पराभव केलाय. भाजपचा 35 वर्षांचा गड अपक्ष म्हणून त्यांनी नेस्तनाभूत केलाय. तांबोळीतून शिवसेनेच्या प्रियंका देसाई यांनी 798 मतांनी विजय खेचून आणलाय. या निवडणुकीत बंडखोर अपक्षांनी अधिकृत उमेदवारांना जेरीस आणलं तर तालुक्यात सर्वाधिक मताधिक्य घेऊन जिल्हा परिषदेत भाजपचे विक्रांत सावंत तर सर्वात कमी मताधिक्यानं भाजपच्या शोभा गावडे विजयी झाल्या. पंचायत समितीत मळवाडमधून भाजपच्या धनश्री मराठे यांना सर्वाधिक तर कोलगावमध्ये शिवसेनेच्या प्रणाली टिळवे यांनी सर्वात कमी मताधिक्यानं विजय खेचून आणला. विशेष म्हणजे बंडखोर भाजपच्या अपक्षांनी विजयानंतर भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांचे बॅनर उंचावून जल्लोष साजरा केला. त्यामुळे भाजपच्या बंडखोरांनीच भाजपच्या अधिकृतांचा पराभव केल्याचं चित्र पाहायला मिळालं. पालकमंत्री नितेश राणे यांनी यावर नाराजी व्यक्त केली आहे. जे अपक्ष काही जे सावंतवाडी मतदारसंघ इकडे आलेले आहेत त्यांनी रवी चव्हाणजींच्या नावाचा वापर करून त्यांचा आम्हाला पाठिंबा असं सांगून हे अपक्ष भारतीय जनता पक्षाच्या अधिकृत कमळ चिन्हाला पाडून आलेले आहेत. हे निषेध पद्धतीने ना रवी चव्हाणजींना मान्य असेल ना आम्हाला कोणालाच मान्य आहे. शेवटी जेव्हा महायुतीचा निर्णय आम्ही लोकांनी केला तेव्हा राणे साहेब, फडणवीस साहेब, रवी चव्हाणजी, एकनाथ शिंदेजी या सगळ्यांच्या सहमतीने आम्ही हा निर्णय केलेला आहे. पण तरीही एका बाजूला शर्टावर आम्ही कमळ चिन्ह लावतो आणि दुसऱ्या बाजूने कमळ चिन्हाचाच उमेदवार पाडण्यासाठी आम्ही ताकद लावतो. आज अगर खऱ्या अर्थाने तुम्ही आकडे बघितले तर 21, 8 आणि हे 5 हे भारतीय जनता पक्षाच्याच कार्यकर्ते म्हणून ते लढले, निवडून आले. तेही आज आमच्याकडे आले. आज त्यांनी ताकद लावली असती आमच्या बरोबर तर महायुती म्हणून आमचा एकतर्फी विजय झाला. मी तो बोलतो 50 ते 50 आमचे सगळेचे सगळे उमेदवार आज जिंकून येण्यासाठी अतिशय चांगली आणि सकारात्मक परिस्थिती आज सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये होती. पण ह्या गोष्टीवर आम्ही निश्चित पद्धतीने आता निकालाच्या नंतर महायुती म्हणून हे जे काही मस्ती करणारे जे लोक आहेत, अदृश्य हाताच्या नावाने महायुती आणि सिंधुदुर्गाच्या विकासाला गालबोट लावणारे जे लोक आहेत, अदृश्य हाताच्या नावाने आमच्या जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याच्या विरोधात काम करणारे हे जे लोक आहेत त्या अदृश्य हाताला आता बाजूला करण्याची वेळ निश्चित पद्धतीने आलेली आहे. एकंदरीतच सावंतवाडीत भाजप समोर भाजपच्या बंडखोरांचंच आव्हान दिसून आलं. त्यांनी भाजप आणि शिवसेनेच्या अधिकृत उमेदवारांना पाणी पाजलं. त्यामुळे आता बंडखोर अपक्षांच्या आणि महायुतीच्या नेत्यांच्या भूमिकेकडे लक्ष लागून राहिले. विनायक गावस, कोकण 7 लाईव्ह, सावंतवाडी.